हॅलो नमस्कार मित्रांनो, मी सौरभ तुमचं एडिओ गाथामध्ये स्वागत करतो. आज आपण बघणार आहे पार्ट 2 इलेक्ट्रिसिटीचा. करंट इलेक्ट्रिसिटीचा आज आपण बघणार आहे पार्ट 2. ठीक आहे. सो आजल्या पार्टमध्ये मी घेतलं होतं तुम्हाला इलेक्ट्रिक पोटेन्शियल काय असतं, इलेक्ट्रिसिटी काय होती, इलेक्ट्रिक पोटेन्शियल काय होतं, पोटेन्शियल डिफरन्स काय होतं. ठीक आहे. करंट फ्लोईंग थ्रू वायर कसं असतं. ठीक आहे. आजचे टॉपिक्स आहेत इलेक्ट्रिक करंटला कसं डिफाईन करू, त्यानंतर ओम्स लॉ काय आहे आणि कशासाठी आहे, त्यानंतर रेजिस्टन्स अँड रेजिस्टिव्हिटी काय आहे, रेजिस्टन्स अँड रेजिस्टिव्हिटी, आणि शेवटचा टॉपिक बघू इलेक्ट्रिक सर्किट. शेवटचा टॉपिक काय बघणार आहे आपण, इलेक्ट्रिक सर्किट. ठीक आहे. सो लेट स्टार्ट विथ द फर्स्ट टॉपिक, दॅट इज इलेक्ट्रिक करंट. सो व्हॉट डू वी मीन बाय इलेक्ट्रिक करंट. जसं कालच्या लेक्चरमध्ये पण सांगितलं होतं, इलेक्ट्रिक करंट इज बेसिकली फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन्स थ्रू दी conductor, flow of electrons through the conductor. Now if a charge q is flowing through the conductor in time t, then the current I is given as q by t. मी काय म्हणतो नीट लक्ष द्या. If the charge q flows through the conductor for the time t, then the electric current can be given as q by t. कळलं तुम्हाला काय म्हणतोय. इलेक्ट्रिक करंट I कसं डिनोट करतो आपण, q बाय टी. मग याला डिफाईन कसं करणार आहे, इलेक्ट्रिक करंट इज डिफाइंड ॲज इफ द चार्ज q फ्लोज थ्रू द कंडक्टर फॉर द टाइम t. कळलं तुम्हाला. आता चार्ज जो आहे तो कुलममध्ये मेजर केला जातो. एसआय युनिट चार्जचा कुलंब आहे, टीचा असतो सेकंड. सो आयचा काय असेल, आयचा असणार आहे एम्पियर. काय असणार आहे आयचा, एम्पियर. ठीक आहे. डिनोटेड बाय ए. कळलं. करंट, इलेक्ट्रिक करंट I is measured in the ampere which is denoted by A. ठीक है. Coulomb is the unit of charge, second is unit of time, so unit of current will be ampere. ठीक है. So 1 ampere कसं डिफाईन करणार आहे आपण. आता आपल्याला कळलं करंट कसं डिफाईन केलं, अमाऊंट ऑफ चार्ज फ्लोइंग थ्रू द कंडक्टर इन टाइम t. सो 1 ampere कसं करणार आहे, 1 ampere of current is said to be flow through the conductor if 1 coulomb of charge flow through the conductor for every 1 second. If 1 coulomb of charge flow through the conductor for every 1 second. म्हणजेच कसं, 1 ampere is defined as 1 ampere of current is said to be flow through the conductor if 1 coulomb of charge flows through the conductor for every 1 second. कळलं तुम्हाला. 1 coulomb of charge flows through the conductor for every 1 second. ठीक है. and the charge of 1 electron is equals to 1.6 into 10 to the power minus 19 coulomb. कळलं. एक इलेक्ट्रॉनचा चार्ज किती आहे, 1.6 into 10 to the power minus 19 coulomb. ठीक आहे. मग आपल्याला जर करंट काढायचं असेल तर त्यासाठी जेवढा इलेक्ट्रॉन फ्लो करतोय त्याच्यातला, म्हणजे जेवढा चार्ज फ्लो करतोय आणि किती टाइमसाठी फ्लो करतोय ते बघायला लागेल. आणि अमाऊंट ऑफ चार्ज इंटू 1.6 इंटू 10 to the power minus 19 डिवायडेड बाय टाइम करायला लागेल आपल्याला. कळलं तुम्हाला. करंट काय आहे, 1 एम्पियर कसं डिफाईन करतो, करंट I कसं डिफाईन करतो. ठीक आहे. सो विल गो टू द नेक्स्ट टॉपिक विच इज ओम्स लॉ. नाउ द रिलेशन बिटवीन द करंट फ्लोइंग थ्रू द कंडक्टर अँड पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस इट्स एंड. मी तुम्हाला डायग्राम काढून दाखवतो. समजा हा कंडक्टर आहे. सो द करंट फ्लोइंग थ्रू दिस कंडक्टर I and the potential difference V across its end. ह्याच्यामधलं जो रिलेशन आहे, that relation is given by the Ohm's law. The relation between the current I flowing through the conductor and the potential difference across its end V is given by Ohm's law. Ohm's law काय सांगतो आपल्याला, Ohm's law gives basically the relation between I and V. I is the electric current flowing through the conductor and V is the potential difference across its end. Now काय म्हणतो Ohm's law? Ohm's law states that the current flowing through the conductor I is directly proportional to V. Current flowing through the I is directly proportional to V or V is directly proportional to I. कळलं तुम्हाला. ओम्स लॉ म्हणतो V is directly proportional to I. आता हा प्रोपोर्शनॅलिटी साइन जर काढलं तर काय होणार आहे, V इज इक्वल्स टू I इंटू R. R ह्याच्यात कॉन्स्टंट आहे. ठीक आहे. अँड R इज नोन ॲज दी रेजिस्टन्स ऑफ द कंडक्टर. सो व्हॉट डू वी मीन बाय रेजिस्टन्स ऑफ द कंडक्टर. यातून काय कळतंय तुम्हाला, रेजिस्टन्स इज इक्वल्स टू V बाय I. Resistance is equals to V by
I. Now potential difference V. Now potential difference V is measured in volts. ठीक है, I is measured in ampere. So R will be measured in ohm. R चा युनिट काय असणार आहे? R चा युनिट असणार आहे ओहम. ठीक आहे, कळलं तुम्हाला? SI युनिट ऑफ रेजिस्टन्स R is ohm, denoted by this symbol. ठीक आहे. नाउ हाऊ डू वी डिफाइन रेजिस्टन्स R? हाऊ डू वी डिफाइन रेजिस्टन्स R? रेजिस्टन्सला कसं डिफाइन करणार आहे आपण हे तर कळलं, एक्सप्रेशनवरनं R काय तुम्हाला हे कळलं, बट हाऊ डू वी डिफाइन रेजिस्टन्स R? सो बेसिकली रेजिस्टन्स इज द मेजर ऑफ ऑपोजिशन इन द फ्लो ऑफ करंट इन द इलेक्ट्रिक सर्किट. काय रेजिस्टन्स सांगतो? आता या केसमध्ये करंट फ्लो करतोय, ठीक आहे, या डायरेक्शन मध्ये कंटिन्यूस करंट फ्लो करतोय. सो रेजिस्टन्स एक अशी गोष्ट आहे जे या जो करंट फ्लो करतोय त्याला अपोज करणार आहे. रेजिस्टन्स काय करणार आहे? रेजिस्ट करणार आहे, म्हणजे थांबवणार आहे, थांबवण्याचा प्रयत्न करणार आहे. कोणाला थांबवणार आहे? इलेक्ट्रिक करंटला. ठीक आहे. सो रेजिस्टन्स इज दी अपोजिशन इन द फ्लो ऑफ करंट इन द इलेक्ट्रिक circuit. Resistance is the opposition to the flow of electric current in the electric circuit. कळलं रेजिस्टन्स काय? रेजिस्टन्स इज बेसिकली अपोज टू दी फ्लो ऑफ इलेक्ट्रिक करंट, म्हणजे इलेक्ट्रिक करंट जो फ्लो होतोय त्याला अपोज करणं म्हणजे थांबवणं, त्याला आपण रेजिस्टन्स म्हणतो. ठीक आहे. नाव द रेजिस्टन्स आर ॲट द गिवन टेम्परेचर. आता रेजिस्टन्स आर कळलं, बट रेजिस्टन्स कशावरती डिपेंड करतो? सो द रेजिस्टन्स आर ॲट द गिवन टेम्परेचर डिपेंड्स ऑन दी depends on three things. First is resistance depends on the length of the conducting wire. Resistance depends on the length of the conducting wire, म्हणजे L is directly proportional to L, R is directly proportional to L. Resistance depend on the length of the conducting wire. Resistance also depends on the cross section of the conducting wire. So R is inversely proportional to A. R is inversely proportional to A. बरोबर. And resistance also depends on the material with which the conducting wire is made. Material with which the conducting wire is made. Resistance कुठल्या तीन गोष्टीवरती डिपेंड करतो? सगळ्यात पहिले रेजिस्टन्स डिपेंड्स ऑन दी लेंथ ऑफ द कंडक्टर, कंडक्टरच्या लेंथ वरती डिपेंड करतो. त्यानंतर रेजिस्टन्स डिपेंड्स ऑन दी क्रॉस सेक्शन एरिया, क्रॉस सेक्शन एरिया कंडक्टरच्या त्याच्यावर डिपेंड करतो. आणि तिसरी गोष्ट आहे दी मटेरियल, म्हणजे कंडक्टिंग वायरच्या मटेरियलवरती सुद्धा रेजिस्टन्स डिपेंड करतो. आता आपण या दोन एक्सप्रेशनला जर सोबत घेतलं तर काय होणार आहे? आर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू एल बाय ए. आर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू एल बाय ए. आणि हा प्रोपोर्शनॅलिटी साइन काढल्यावर काय भेटणार आहे? आर इज इक्वल्स टू रो एल बाय ए. आर इज इक्वल्स टू रो एल बाय ए. नाव रो the proportionality constant here is called as resistivity. काय म्हणणार आहे आपण त्याला? रेजिस्टिव्हिटी. काय म्हणणार आहे? रेजिस्टिव्हिटी ऑफ द कंडक्टिंग वायर. आर इज रेजिस्टन्स, रो इज द रेजिस्टिव्हिटी ऑफ द कंडक्टिंग वायर. कळलं तुम्हाला रेजिस्टन्स काय आणि रेजिस्टिव्हिटी काय? ठीक आहे. सो विल गो टू दी लास्ट टॉपिक विच इज इलेक्ट्रिक सर्किट. इलेक्ट्रिक सर्किट काय असणार आहे हे तुम्हाला मी डायग्राम काढूनच दाखवतो. ठीक आहे. सो व्हॉट इज इलेक्ट्रिक सर्किट? इलेक्ट्रिक सर्किट इज द कंटिन्युअस पाथ ऑफ द इलेक्ट्रिक करंट. इलेक्ट्रिक सर्किट इज द continuous path of the electric current through the wires with the other component connected between the two ends of the cell. काय इलेक्ट्रिक सर्किट? इलेक्ट्रिक सर्किट is the continuous path of the current. Electric circuit is the continuous part of the current flowing through the wire and other resistances connected across the two ends of the cell. म्हणजे दोन एंड, सेलच्या दोन एंडच्या मध्ये जे वेगवेगळे रेजिस्टन्सेस लावलेत आणि जो करंट फ्लो करतोय त्या म्हणजे त्या वायर मधून, या गोष्टीला आपण काय म्हणणार आहे? इलेक्ट्रिक सर्किट. ठीक आहे. इलेक्ट्रिक सर्किट इज बेसिकली शोन बाय द फिगर. इलेक्ट्रिक सर्किट इज बेसिकली शोन विथ द फिगर इन विच different components are connected together with the help of the symbols. With the help of the symbols. इलेक्ट्रिक सर्किट एक अशी फिगर आहे. इलेक्ट्रिक सर्किट तुम्हाला कोणी विचार इलेक्ट्रिक सर्किट एक फिगरने डिनोट केली जाते. त्या फिगरमध्ये वेगवेगळे कंपोनेंट सोबत लावले गेलेले आहेत आणि त्या कंपोनेंटला त्यांच्या सिम्बल्सनी मेन्शन केलं आहे. म्हणजे विथ द हेल्प ऑफ द सिम्बल्स ऑफ दोज कंपोनेंट इलेक्ट्रिक सर्किट इज ड्रॉन. म्हणजे इलेक्ट्रिक सर्किटमध्ये वेगवेगळे कंपोनेंट दाखवले बट विथ द हेल्प ऑफ द सिम्बल्स ऑफ दोज कंपोनेंट. कशाच्या हेल्पने काढले ते? सिम्बल्स ऑफ दोज कंपोनेंट. ठीक आहे. कळलं तुम्हाला इलेक्ट्रिक सर्किट काय? परत सांगतो. इलेक्ट्रिक सर्किट इज द पाथ ऑफ कंटिन्युअस करंट. इलेक्ट्रिक सर्किट काय? पाथ ऑफ द
continuous current flowing through the wire and other resistance connected across the ends of the cell. ठीक आहे. आता यामध्ये तुम्ही बघा स्विच आहे S, इलेक्ट्रिक सेल आहे, कंडक्टिंग वायर आहे, ॲममीटर आहे जे की सिरीजमध्ये लावले, वोल्ट मीटर आहे जे की पॅरललमध्ये लावले, रेजिस्टन्स आहे R. आता ॲममीटर आणि वोल्ट मीटर काय हे सध्याला तुम्हाला सिलेबसमध्ये नाही आहे. सो जेव्हा सिलेबसमध्ये येईल तेव्हा मी तुम्हाला समजून सांगेन. ठीक आहे. कळलं तुम्हाला इलेक्ट्रिक सर्किट. सो आजचे टॉपिक आपले इथेच संपले आहेत. आपण आता भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. नेक्स्ट पार्टमध्ये मी अजून इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन येतो. तोपर्यंत तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून जावा, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन अगोदरच भेटून जाईल. ठीक आहे. भेटूया आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये.